सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही बसमध्ये बसलोय. इतकं ट्रॅफिक जाम झालंय की जाता पण येणार येता पण येणार, कोण लक्ष देणार, पोलीस प्रोटेक्शन तर काहीच नाही. प्रवाशाचे नुसते सगळे हाल व्हायला त्याच्याकडे कोण गांभीर्याने लक्ष देत नाही, काय नाही. प्रवास करताना कसं करायचं अशा घाटामध्ये? लहान मुलांना तर 2-3 वाजत आले, लहान मुलं कोणी जेवले नाहीत, काय नाहीत, सगळे महिला असे सगळे बसलेले आहेत. त्याचं कोण रिस्क पण घेत नाही, काय नाही. प्रशासन कसं आहे काय कळना. गोव्याची बस आहे, बसमध्ये बसलो आम्ही, हौसेनं प्रवासासाठी आलोय. सगळं आमचं हिरमोड झालेलं आहे, सगळ्यांची हैराण झालेली आहे. त्यातनं काय निष्पन्न करायचं, काय प्रशासन दखल घेते की नाही ही आम्हाला काळजी वाटायला लागली. हो, शैलेंद्र सुतार. आज सकाळी बेळगाव झालो. सकाळी जवळजवळ 11 हांगा पावला हा. तर ट्रॅफिक टोटली जॅम आसा दोन्ही सायडीन. 2 ट्रक कालमणी हांगा पडल्या, एक खचला आणि एक पलटी जाला दिसता. अजून तरी पण आता सांजची 3:30-4 जाय दिली तरी पण अजून ते काडपाचे कोण लक्ष घालिनात ते काडपाक. आणि ट्रॅफिक तर सगळे टोटली बसीतले प्रवाशांचे भयंकर म्हणजे भयंकर हाल झाल्या. उपाशी तांकां टॉयलेटी वचूंक मेळटा ना आनी खंय वचूंक मेळटा. पावस आहा मदीं मदीं. गव्हर्मेंटान हेजेर मातशें लक्ष दिवपाचें.